होळी या लाईव्हमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चहा पाणी वगैरे झाली असेलच, काही जणांचं जेवण पण झालं असेल. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. तर माझ्या चॅनलला गप्पा सुरू करण्याआधी आपण छान छान माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनलचं नाव आहे मंडळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, शॉर्ट, नेचर व्ह्यूज आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा, छान छान व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा मंडळी. आणि लाईव्हला आता जॉईन व्हा सर्वांनी. मी वाट पाहते सर्वांची. लाईव्हला वाट पाहते. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ओंकार आठवले फर्स्ट लाईक. बाय बाय ताई, गुड नाईट, शुभरात्री. लाईक पण केलंस आणि बाय बाय करतोयस का रे? काय झालं? एवढ्या आल्या पावली लगेच पळतोस का? बहिणीकडे जरा 1-2 दिवस मुक्काम कर आणि मग प्रस्थान कर. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही पटापटा लाईव्हला जॉईन झालात की आपण लाईव्ह पुढे नेऊ. ओंकार आठवले हसतायत. ओंकार आठवले, तुम्हाला काय आठवले हसताय ते? ओंकार आठवले, तुम्हाला काय आठवले हो मंडळी? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सर्वांचं जेवण बनवून झालंय का? विनायक नाईक, जेवण झालं का? विनायक दादा, जेवण चालू आहे. जरा अभ्यास वगैरे होता मुलांचा, त्यामुळे अभ्यास वगैरे घेतला. आता जेवण बनवतेय. 1 तासात होईल. 9 वाजता जेवायला घेऊ म्हटलं. तोपर्यंत तुम्हा सर्वांशी गप्पा मारूया जेवण करता करता. मग जेवण पण पटकन होईल आणि गप्पाही होतील. निलेश दादा नमस्कार. ताई नमस्कार. निलेश दादा, दुपारी आलाच नाही ना, म्हणून आज तुझ्यासाठी लाईव्ह घेतली. दुपारी तुला जमलं नाही ना, म्हणून म्हटलं आता तरी तू येशील. चिन्मय पद्मावर नमस्कार. चिन्मय भाई नमस्कार. कैसे हो आप, कहाँ से हो? ओंकार आठवले, ताई तुझी आठवण आठवली. हो का? रामदास अहिरे, रामदास दादा स्वागत आहे चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. जय मल्हार वहिनी साहेब, जय मल्हार दादा. विक्रम थोरात, जय भीम विक्रम दादा, स्वागत आहे चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी. निलेश गोविंद, दुपारी गडबडीत होतो. हो निलेश दादा, मला कळतंय, मी तुझ्यावर अजिबात नाही रागवणार. चिन्मय दादा म्हणतात महाराष्ट्र. ओके, हर हर महादेव. चिन्मय दादा, तुम्ही महाराष्ट्रातून आहात का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चिन्मय दादा. दुपारचं लाईव्ह असतं 1:15 वाजता आणि संध्याकाळचं टाइम भेटला तर असतंच. विकास दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे तुमचं. रामदास दादा म्हणताय लाईक डन. थँक्यू रामदास दादा. ओंकार बोलतोय चला येऊ का आता ताई? हो ओंकार, जेवलास ना तू? चिन्मय दादा म्हणतायत ओके. चिन्मय दादा स्वागत आहे. स्वामी भक्त दीपक, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. चिन्मय दादा म्हणतात व्हिडिओ कशाची आहे? ओके, मी माझ्या चॅनलवरचं परत एकदा सांगते जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं आणि कोकणातलेच व्हिडिओ आहेत सणांचे वगैरे. तसेच माझे डेली लाईफचे व्लॉग आहेत, शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की पहा चिन्मय दादा माझ्या चॅनलला जाऊन. ओंकार दादा म्हणतात मी पण नवीन आहे, लक्ष असू द्या गरीबाकडे. ओंकार दादाचं पण चॅनल आहे, त्यालाही सबस्क्राईब करा सर्वांनी. स्वामी भक्त दादा म्हणतायत हाय स्वामी भक्त दीपक दादा. ओंकार आठवले हसताय. रामदास दादा, गणपतीपुळे किती लांब आहे तुमच्यापासून? असेल 200 किलोमीटर तरी असेल. चिन्मय पवार, ओके मॅम कशाला म्हणताय दादा? चिन्मय दादा, ताई बोला मला आवडेल. चिन्मय दादा, ताई बोला मला आवडेल. निलेश दादा म्हणतोय ट्यूबलाईटचा उजेड जरा ॲडजस्ट कर ना थोडा, तुझ्या लेफ्ट साईडला ठेवून
बघ मोबाईल. आता ठीक आहे का निलेश दादा? सूरज, हाय सूरज, कुठून बोलताय? चॅनलला नक्की सांगा कुठून जॉईन झालात त्या. रामेश्वर शिंदे, कोण आहे आपण? मी आहे कोकणातली प्रीतिया, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे मंडळी. आणि कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, महाराष्ट्र राज्याबाहेरचे छान छान व्हिडिओ आहेत, तर एकदा जाऊन नक्की पहा. गोविंद गोल्हार, काय हाय, काय चाललंय? काय नाही, छान छान लाईव्ह चालली आहे, जॉईन व्हा. मी पण गरीब आहे, रामदास दादा म्हणतात. मला पण सबस्क्राईब करा. रामदास दादा माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट सोडा नक्की, मी तुम्हाला सपोर्ट करेन. आणि सर्वांनी रामदास दादांना सपोर्ट करा. शिवाजी कोकणे पुणे हडपसर, गुड नाईट. दादा डायरेक्ट गुड नाईट. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. नवीन असाल तर प्लीज लाईक करा. 7 लाईक झालेत, पटापटा लाईक करा मंडळी. 10 वर तरी पोचवा. स्टार्टिंगला पहिल्या 5 मिनिटात तरी 10 वर तरी पोचवायला पाहिजे तुम्ही मंडळी. सुप्स पहाडी, हाय सुप्रिया दीदी, कैसे हो आप? रामदास भाई बोलताय, मी खानदेश जळगाव. रामदास दादा जळगाववरून तुमचं खूप खूप स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून चिन्मय दादा म्हणतात नाईस होम है, थँक्यू. सुप्स पहाडी, कहाँ बन गया खाना, बन गया, हाँ बना रही हूँ. काय टाकता यूट्यूबवर? रामेश्वर शिंदे. कोकणातले छान छान व्हिडिओ पण असतात, डेली व्लॉग असतात, शॉर्ट्स असतात, आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, डेली लाईफ व्लॉग आहेत. नक्की जाऊन पहा. रामदास दादा. गोविंद गोल्हार, ताई तुम्ही कुठून बोलता? मी बोलते सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कोकणातून बोलते. गोविंद दादा स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अनिल शिंदे, हाय अनिल दादा, स्वागत आहे. सूरज धंदा, मी नाशिक आहे ताई. ओके सूरज दादा नाशिकवरून बोलताय, स्वागत आहे. करण चव्हाण, हॅलो करण दादा. क्वार्टर सुप पहाडी, हा आता ठीक आहे. काय बनवत आहे? अरे मी जेवण बनवते, चपाती भाजी बनवते, अंड्याची भुर्जी बनवते. रामेश्वर दादा म्हणते सरळ सेवेचा अभ्यास करा. हो दादा, करते नक्की करते. चिन्मय पद्मावर, थंडी कशी ही? थंडी आहे थोडी थोडी. चिन्मय दादा, शिवाजी दादा, शिवाजी कोकणे पुणे हडपसर, गुड इव्हिनिंग डिअर. गुड इव्हिनिंग दादा. शिवाजी दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सर्वांचा चहा पाणी झाला का? नक्की सांगा, चहा पाणी झाला का? करण चव्हाण, कतार काळजात घुसली ते म्हणताय काय? की कतारवरून? ती कट्यार ती कट्यार आहे, हो विसरली मी. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा लाईव्हला सर्वजण जॉईन व्हा. आणि ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. लाईक खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तुमचा एक आशीर्वाद म्हणूनच लाईक आहे ते ऑप्शन. प्लीज ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी लाईक करा. 7 झालेत. 8 नंबरला, 9 नंबर, 10 नंबरला कोण कतार देशातून जॉईन केले आहे ताई. अरे बापरे, मी नाव पहिल्यांदाच ऐकलंय कतार. गुगल मॅपवर पाहावं लागणार. धन्यवाद करण दादा, थँक्यू सो मच. तुम्ही एवढ्या लांबून जॉईन झाला. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आपण रोज चांगले फ्रेंड बनू. चिन्मय दादा, ताई तुमची अँकरिंग सुंदर. ओ माय गॉड, अँकरिंग खूप छान आहे का? थँक्यू. निलेश दादा, क्वार्टर नाही ग, कतार. ओके, शिरा पड, माग वाटलं असली क्वार्टर. निलेश दादा, माका वाटलं असली क्वार्टर बोलतात की काय. मग वाटलं संध्याकाळची वेळ असा क्वार्टरची आठवण येली असतली सगळ्यांका. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. रवी एकंदवार, हॅलो मौसी. हॅलो रवी भाई नमस्ते. राहुल गोडे, हॅलो राहुल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. चिन्मय दादा, खरंच सॉरी दादा, सॉरी. मला वाटलं क्वार्टर. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज पटापटा जॉईन व्हा, जेणेकरून आपले लाईव्ह अजून छान होईल. विनायक भारस्त,
विनायक दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला स्वागत आहे तुमचं. अवधूत पाटील, अवधूत दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. अक्षय काने, जय शिवराय ताई. अक्षय दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. रंजना साबळे, हाय आय एम वेदा. हाय आय एम वेदा. ओके, हाय वेदा. वेदा स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. अवधूत दादा म्हणतायत हाय. अवधूत दादा म्हणतायत चहा झाला का ताई? अवधूत दादा चहा नाही, आता जेवण करते. चहाचा टाइम संपला. प्रशांत शिंदे, धन्यवाद प्रशांत भाई, थैंक यू सो मच. आपने बहन के रूप में मुझे स्वीकार कर लिया, इसलिए धन्यवाद. आपके भी बहन को ऐसे ही करना, जाते समय, आने के बाद, दोपहर में. ओके. रामदास बुगडे, रामदास दादा स्वागत आहे चॅनलला. चिन्मय पवार, काय मेनू है मग? अंड्याची बुर्जी आणि चपात्या असा आहे आजचा मेनू. रामदास, हाय नमस्कार. बाळू लोखंडे, हॅलो फ्रेंड्स. हॅलो बाळू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. चिन्मय दादा म्हणताय ताई तुमचं सिंहासन कुठे आहे? माझं सिंहासन, माझं सिंहासन गडबडलं वाटतं. कुठे आहे मंडळी? पटापटा लाईक करत नाही आहात तुम्ही. बाळू दादा, रामदास दादा, प्रशांत दादा, प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. चॅनलला लाईक केलात तरच लाईव्ह आपला छान चालेल. मलाही बोलायला छान वाटेल, तुमच्याशी गप्पा मारायला. राहुल वाडेकर, हाय रिस्पेक्टेड मॅम. हाय राहुल दादा, स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. तू रिस्पेक्टेड मॅम बोलतोस ना, तेव्हा मला खरंच प्रिन्सिपल असल्यासारखं वाटतंय. चैत्राली, हाय चैत्राली. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद, धन्यवाद प्रसाद दादा, धन्यवाद. माका ओळखलास नाही? कसा नाही ओळखतलंय? आताच तर भेट झाली, लगेच कसा विसरान 5 मिनिटात? आणि कोकणातल्या माणसांका विसरायचंय ना, विसरान काय सांगा आधी. तुमका चिकन आवडतं, माका पण चिकन आवडतं, मग विसरतलंय कसा? हा बरोबर ना. आणि मी चिकन खाणाऱ्या माणसांका अजिबात नाही विसरत नाही. माका पण देशात कधीतरी खातं ना आठवण काढशात, कोकणातल्या एका माणसात चिकन आवडतं. आज नॉनव्हेज? हो दादा, आज मी ज्या गावात राहते त्या गावात मंगळवार हा, म्हणजे कोकणात मंगळवार हा जास्त करून ह्याचा दिवस असतो, बाजाराचा, आठवडी बाजाराचा. आणि त्या दिवशी आठवडी बाजाराला नॉनव्हेज आणतात. मासे म्हणू नको वगैरे काय काय असं आणतातच. नमस्कार ताई, कुठून बोलत आहात? रामदास दादा, मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद बोलतोय ता ना, मिया करतोय. अंड्याची बुर्जी तू करतोय? अरे वा, आज काय स्वप्न पडली हात मासे नाही म्हणून आमका अंड्यावर भागवचा लागता. असं नाही, आपण उद्या मासे खाऊया. प्रशांत दादा, पापलेट करता है क्या? हाँ, पापलेट नहीं है हमारे पास, हम एक की बुर्जी कर रहे हैं. अपने बहन को बोलो कि पापलेट लेकर फ्राय करे. ताई तुम्हाला मालवणी येते का? हो, मला मालवणी खूप छान येते. मी कोकणातली ना, त्यामुळे मला मालवणी खूप भारी येतात. मी मालवणी दिवसभर मी मालवणीत बोलत असतोय. तुमच्यासारखे माणूस भेटले काय मी त्यांच्याशी मराठी बोलते, पण आय लव्ह मालवणी. अवधूत दादा म्हणते चैत्राली काय करतेस? तुमचा हक्काचा भाऊ. आणि तुया चष्मिश मिया पण तसोच असं भारी भारी. तू पण चष्मिश, मी पण चष्मिश.
रामदास सिंधुदुर्ग, अरे वा, हो दादा आम्ही सिंधुदुर्गातले. चैत्राली, झालं का जेवण बनवून? नाही ग, भाजी बनवते, मग गरम गरम चपात्या करणार आणि खाणार. अलिबागचे आहे अमर झेंडे, अलिबागचे का? नाही अमरदादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. तुमचा हक्काचा प्रसाद भाऊ, थांब एका भावाक आणतोय मिया. घेऊन ये घेऊन ये. प्रशांत शिंदे, आय लव्ह कोकण. मगाशी तर काय वेगळंच आय लव्ह बोललात. आता आय लव्ह कोकण. पहले तो कुछ आई लव अलग ही था, अब आई लव कोकण पे आए हो, आ जाओ हमारे कोकण पे. और कोकण के लोग ना बहुत अच्छे होते हैं, आपको सब चीज के लिए ना माफ कर देंगे, गुस्सा नहीं रखेंगे मन में. पीके ब्लॉग, हाय पीके ब्लॉग, हॅलो. पाठवली त्याला लिंक. कसली रे लिंक? प्रसाद दादा, कसली लिंक पाठवलीस? माझ्या चॅनलची. लाईव्ह जॉईन हो, मालवणी असा मग मजा येतली. आता आला की काय बोलणार मला ते बघ, ओके. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद आला बघ, ओके. नाव काय ते मला सांग हा. चिन्मय दादा म्हणते मला मालवणी खूपच आवडतं. अरे सगळ्यांका आवडता मालवणी भाषा. हय माझ्या सातारची असत ना, त्यांका पण मालवणी. पोरगी आता ती आमच्याकडनं शिकतात की काकी आमका पण मालवणी बोलायचं असा. ह्याका काय म्हणतात, याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, आणि बोलतात काकी काय करतात ती या साताऱ्या लातूरची असत, पण ती बोलतात मालवणी बोलते. म्हणजे एवढी आवडतं आता मालवणी. मग वाटतं साता समुद्रा पलीकडे गेलेली आपली मालवणी. रामदास दादा हाय. पीके ब्लॉग, डार्लिंग नमस्कार. ओ गरिबांचा जेवण झाला का? डार्लिंग दादा तुमची घरी आहे आणि गरीब आम्ही इकडे आहोत, जेवण बनवतोय, या जेवायला. चैत्राली ताई मी जेवण बनवत आहे. ओके मी पण बनवते. प्रशांत दादा म्हणतात कोकणची मॉन्स्टर साधी भोळी. हा मला मॉन्स्टर बोला चालतंय मला. मैं मॉन्स्टर ही हूँ, अच्छे के लिए अच्छी, बुरे के लिए बुरी. अवधूत पाटील, मनीषा, मानसी ताई कुठे गायब आहे? मानसी ताई जेवत असणार. शीतल नाले, हॅलो शीतल ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. मंडळी पटापटा लाईक करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय ना त्यांनी लाईक करा. तुमचा हक्काचा हो. पीके डार्लिंग माझी बहीण आहे रे, माझ्या गाववाली. ओके, अरे तुम्हाला बोलले डार्लिंग. सॉरी सॉरी, मला वाटलं मला बोललं म्हणून मी रागात बोलली. हे भगवान, क्या लोचा हो रहा है भाई. पीके दादा सॉरी सॉरी, मला वाटलं तुम्ही मला बोलला, एक्स्ट्रीमली सॉरी. पीके दादा म्हणतात डार्लिंग गायब झाली. पीके डार्लिंग माझी बहीण आहे रे, माझी गाववाली. पण तिथं दादा एका दादांचा फोटो आहे ना, म्हणून मला वाटलं की असं झालंय. तुमच्या हक्काचा प्रसाद हो. अरे देवा, सॉरी सॉरी ताई, तुला नाही बोलत तो. होय काय, सॉरी बाबा, गलती, सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गई जी. सीमा राठोड, हाय सीमा ताई. श्रद्धा चव्हाण, सीमा ताई स्वागत आहे चॅनलला. श्रद्धा, माझी एक्झाम आहे आता, तुमचे व्हिडिओ बघून माझा अभ्यासच नाही झाला काय. श्रद्धा बाबा प्लीज प्लीज अभ्यास कर. लाईव्ह उद्याला ये, छान छान परीक्षेचा अभ्यास कर, नाही तर तुझे टीचर मला हाणतील बघ. पीके दादा म्हणतात हो ताई डार्लिंग म्हणजे प्रसाद आहे हो, मी त्याला डार्लिंग बोलतोय आणि तो मला. सॉरी पीके दादा, मला वाटलं की तुम्ही मला म्हणतायत आणि मला माहिती नव्हतं की ते तुम्ही आहात. मला वाटलं अजून कोणतरी असेल, दुसरं असतील त्यांचे मित्र, आणि ते मला बोलतायत की काय, म्हणून मी बोलली. एक्स्ट्रीमली सॉरी दादा, कोकणातले असं आहे, माफ करा बघा. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद मला बोलतो आणि तो माझा भाऊ आहे ग. सॉरी सॉरी सॉरी. प्रसाद डार्लिंग तुमची इथंच आहे, तुमच्याशी पण बोलते आणि माझ्याशी पण बोलते प्रसाद डार्लिंग. पीके डार्लिंग. चिन्मय पद्मावर, बाय बाय. चिन्मय दादा स्वागत आहे तुझ्या माझ्या चॅनलला, प्लीज लाईव्हला जॉईन राहा. चिन्मय दादा प्लीज जाऊ नको, लाईव्हला जॉईन राहा. रवी तिडके, नमस्कार ताई. नमस्कार दादा.
आज लाईव्ह घेतलंय बघा. ताई गैरसमज करून घेऊ नका हो प्लीज. नाही दादा, नाही घेत, नाही घेत. सॉरी दादा. रवी दादा काय विनोद झालाय काय नाही. ते पिके दादा प्रसाद दादांना डार्लिंग म्हणतात, त्यांचे मित्र आहेत. मला वाटलं मला बोलले म्हणून मी त्यांना सांगली डार्लिंग तुमची घरी आहे मी, आणि गरीब मी इकडे आहे असं बोलले. खूप भारी जोक झाला. तुमच्या हक्काचा भाऊ म्हणतात प्रसाद आम्ही मालवणी माणसा कशी असतो ते बघा रे. अशीच असतो ना, राग पटकन चढता आणि निवळता पण पटकन. विष्णू कापसे, हॅलो विष्णू दादा नमस्कार, स्वागत आहे. पीके ओके प्रसाद डार्लिंग. तुमचा हक्क. प्रसाद दादा बोलतायत पीके डार्लिंग काही नाही, तिला समजलं आता. ओके समजलं आता, कधी पण चॅनलला या, गैरसमज नाही होणार. सीमा राठोड झालं का ताई जेवण? सीमा ताई बनवते, भाजी झाली, आता चपात्या लाटायला घेणार गरम गरम. परमाणू नमस्कार, स्वागत आहे चॅनलला. अमित दादा नमस्कार, कुठून बोलताय? चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मंडळी तुमचे लाईकच वाढत नाही आहेत, लाईक खूप कमी आहेत, 12वर लाईक्स आहेत. प्लीज पटापटा लाईक करा चॅनलला. मंडळी पटापटा लाईक्स करा. 12 झाले, 20 पर्यंत तरी आता जायला पाहिजे. आपण 20 मिनिटं झालं बोलतोय आणि लाईक्स खूप कमी आहे. दादा खूप कमी लाईक्स आहेत, पटापटा लाईक्स करा सर्वांनी. कोणी कोणी लाईक्स केले नाहीये त्यांनी प्लीज पटापटा लाईक करा. कोकणातल्या माणसांनी तर आवर्जून करा. पिके दादा लाईक, आणि राग मानलं असतं तर लाईक करूच नाही मला माहिती आहे. पिके दादा राग येलो काय हो? अरे वा 14 20 पर्यंत हो गए, 20 पर्यंत. पीके दादा म्हणतात हाय. रवी दादा म्हणतात हो का ताई? परमाणू हो का, तुझी बहीण माझी गर्लफ्रेंड होती पहिली. काय हे बाबा. अगो ताई गया, अगो ताई गया मिया सोडलं असतंय पण असतंय काय, कोण माझ्या बहिणीक वाईट कमेंट करतात ते का? नाही नाही, तू बरोबर बदलो घेतलंस, आणि आता हक्काचं भाऊ म्हटलंस तर नक्कीच बदलो घेतलंय. मी तुझा पहिला परमाणू, मी तुझा पहिला बॉयफ्रेंड होतो शाळेतला, आपण दोघं लय मस्ती केली होती. धन्यवाद. पुढे बोला. शंकरपाळ सुधाकर, हाय ताई. शंकर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. लाईक करा सर्वांनी. 14वरच लाईक झाले, 20वर लाईक व्हायला पाहिजे. पटापटा लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला पटापटा लाईक करा. हो का ताई? पीके दादा म्हणजे डार्लिंग नंतर येतो लाईव्हला बाहेर चाललोय. ओके पीके दादा नक्की या परत एकदा लाईव्हला. खूप मजा आली तुमच्यामुळे. तुमच्या एका वाक्याने लाईव्हला खूप मजा आली. धन्यवाद पीके दादा. पीके डार्लिंग ला राग नाही येत ग. वाटलंच प्रसाद दादा, नाहीतर त्यांनी रागची रिएक्शन दाखवली असती. थँक्यू. सकपाळ दादा म्हणतायत हाय ताई, जेवण झालं का? सकपाळ दादा चपात्या करते, या जेवायला. अंड्याची भुर्जी केली आहे. ओके पीके डार्लिंग. पीके दादा म्हणते 13 नंबरला लाईक डन ताई. थँक्यू पीके दादा, थँक्यू सो मच. तर पीके दादा चॅनलला सबस्क्राईब करा हा नक्की, त्यामुळे नोटिफिकेशन येतील तुम्हाला. राजा ठाकूर मेसेज गायब. शिवाजी कोकणे, शिवाजी दादा काय म्हणताय? शिवाजी दादा म्हणताय शिवाजी कोकणे पुढे हडपसर. गुड इव्हिनिंग दादा, जेवायला या. प्रसाद दादा म्हणतोय शिव्यांचा पेटारा उघडतो मी डायरेक्ट. हो का? नको बाबा, इथं शिव्या नको घालू. मला शिव्याने भीती वाटते. अवधूत दादा म्हणतात बरोबर प्रसाद.
प्रसाद दादा म्हणते राजा पाठव आईला, नाहीतर घरातील तुझ्या बहिणीला. बरोबर. थँक्यू दादा. शिवाजी म्हणतोय, सॉरी प्रसाद म्हणतोय, अवधूत दादा म्हणतायत ये परमाणू रताळ्या कुठला आहेस रे तू. जाऊ दे दादा, सर्वांनी इग्नोर करा. मी अशांना इग्नोर करते, त्यामुळे आपली लाईव्ह खराब होऊन जाऊ नये म्हणून. शिवाजी दादा म्हणतायत हाय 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 दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. आणि पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कालिदास दादा स्वागत आहे. शुभम देशपांडे, हाय शुभम दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संतोष गायत्री, ओके तुम्ही गायत्री आहात का, स्वागत आहे चॅनलला. सुभाष दादा हाय नमस्कार. ज्यांनी लाईक नाही केलंय, सबस्क्राईब नाही केलंय, त्यांनी सबस्क्राईब करा मंडळी. शिवाजी दादा प्लीज सबस्क्राईब करा. सुभाष दादा प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. हो अंड्याची पोळी खाल्ली ताई मी पण. हो का, मी पण अंड्याची बुर्जी केली आज. छान छान दादा, आज सगळ्यांकडे तर बहुतेक तेच आहे वाटतं, अंड्याची बुर्जी. मानसी हाय ताई, हाय मानसी, स्वागत आहे लाईव्हला. सप्पा ताई जेवायला येऊ का, आम्ही तवी कॉम्प्लेक्स मधून बोलतो. हो का, नमस्कार दादा, नमस्ते दादा. तवी कॉम्प्लेक्स मधून बोलताय का, ओके ओके. याच्यावरून मला समजत नाहीये, पण फेस टू फेस बघितल्यावर मला कळेल. थँक्यू सो मच दादा. या जेवायला या, अंड्याची बुर्जी बनवली आहे आणि चपात्या बनवल्यात. या दादा नक्की या. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. ताई साहेब उलट मीच कोणाला ओळखत नाही तो. प्रसाद दादा नक्की ओळखतील, लाईव्हला जॉईन राहा, म्हणजे खूप चांगली ओळख होईल. अशा माणसांना हाईड करूया. मानसी बोललीच नाही लाईव्ह येणार ताई. अगं मेसेज टाकला लाईव्हवर, आपल्या ग्रुपवर मेसेज टाकला मानसी मी तुला. सोशल अपडेट. शिवाजी दादा म्हणतात, शिवाजी कोकणे. कालिदास झांजे, कालिदास दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रतीक दादा नमस्कार, स्वागत आहे. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू सो मच. सर्वांनी लाईक करा मंडळी, ज्यांनी लाईव्हला आहेत त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तुमचा हक्काचा भाऊ मानसी ताई नमस्कार. जय श्रीराम. जय श्रीराम दादा. प्रतीक बोलते कसे आहात, मी छान आहे दादा. मानसी जिजू आले का आमचे. हो ग, त्यांना सांगितलं जरा हेल्प करा, तर करत नाही बघ ना. सांगा तर त्यांना मेसेज करून, दीदीला हेल्प करा म्हणून. आज हेल्प करत नाहीये. संतोष पवार. गायत्री, हॅलो गायत्री ताई नमस्कार. तानाजी एम, हॅलो तानाजी दादा नमस्कार. प्रसाद दादा जाऊ दे, मी अशांना हाईड करते, त्यामुळे तुम्हीही त्यांना रिॲक्शन देऊ नका. अशा माणसांना जर रिॲक्शन भेटल्या तर ते अजून बोलतात, त्यामुळे मी त्यांना सरळ हाईड करते माझ्या चॅनलवर पहिल्यापासून. त्यामुळे तुम्हीही लक्ष देऊ नका. आपला लाईव्ह छान व्हायला पाहिजे म्हणून अशांना जास्त कमेंट करत बसायचं नाही, रिप्लाय देत बसायचा नाही. असे मुद्दाम येतात लाईव्ह खराब करण्यासाठी. त्यामुळे मी सांगते दादा, तुम्ही बोललात की अजून त्यांना बोलायला हे फुटतं, त्यामुळे. संतोष पवार. जेवलो दादा, जेवलो.
मानसी काय बनवते ताई? अंड्याची बुर्जी बनवली आहे ग. आणि भाऊजी साहेब बघत आहेत लाईव्ह, सर्वांनी चांगले कमेंट करा. चिन्मय ताई फेवरेट मूवी कोणता आहे? अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी, हा माझा फेवरेट आहे मूवी मराठी. चिन्मय आणि भाऊजी पोलीस आहे. हो तेच ना, मी इथं रिपोर्ट केला ना, म्हणून तर सांगते सर्वांनी छान बोला. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत, PSI आहेत. जर तुम्हाला असं वाटतंय की मी तुमची कंप्लेंट करू नको म्हणून, तर प्लीज इथं छान छान कमेंट करा. मलाही कोणाच्या कंप्लेंट करायची गरज नाही आहे, पण जर मला वाटलं डोकं फिरलं तर मी नक्कीच कमेंट करणार. त्यामुळे प्लीज छान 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 कमेंट करा मला. ऋषिराज नमस्कार. नमस्कार ऋषिराज. मनोज दादा. मानसी आहे प्रसाद जिजू चांगले आहेत, तुमचा हक्काचा भाऊ. मानसी ताई प्रसाद जिजू, अरे माझ्या मिस्टरांचं नाव पण प्रसादच आहे. म्हणून म्हणते ती, आणि ती मला ओळखते ना म्हणून. प्रसाद दादा नमस्कार. निलेश दादा म्हणते तोंड सांभाळून बोला, सगळ्यांनी लाईव्ह खराब करू नका. हो मी तेच सांगते, प्लीज लाईव्ह खराब करू नका. तुम्ही बोलणार आणि त्याच्यावर 1000 चर्चा होणार, त्यापेक्षा प्लीज लाईव्ह खराब करू नका. सर्वांनी छान छान कमेंट करा. सकपाळ दादा म्हणते हो तवी कॉम्प्लेक्स म्हणून बोलते, मिस्टर सुधाकर संकपाळ. हो का सुधाकर दादा नमस्कार. या दादा जेवायला. तुम्ही जेवलात का दादा? सुधाकर दादा जेवलात का? मानसी आमचे जिजू आहेत. ओके. प्रसाद दादा तुम्हाला नाही बोलले जिजू मी. माझ्या मिस्टरांचं नाव प्रसाद आहे ना. ऋषी दादा दादूस नमस्कार. जय श्रीराम. जय श्रीराम. मानसी शी बाबा काय घाण कमेंट करतात, अक्कल आहे की नाही त्यांना? अक्कल असती तर केलीच नसती. अक्कल असती तर केलीच नसती कमेंट. वुमेन रिस्पेक्ट माहितीच नाहीये त्यांना काय असतो ते. NRN पाटील नमस्कार. मानसी बोलते ओके ताई. ओके सॉरी ताई नाही पाहिला मी, कामात होते तर. ओके मानसी. गणेश रोटे नाव प्रीती आहे माझं नाव, कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. अजून काही सांगू शकत नाही दादा, पण माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पटापट. अजून 20 लाईक झाले नाही आहेत, अर्धा तास झाला पण अजून 20 लाईक झाले नाही आहेत. सर्वांनी प्लीज लाईक करा. नितेश मानसी छान घेतलीस लाईव्ह, आवडली रेसिपी. पण मला रेसिपीच दिली नाही मानसीने, भाजीच दिली नाही. प्लीज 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 भाजी द्या मला मानसीची. मानसीने खूप छान भाजी बनवली. ऋषिकेश बोडके हॅलो. हॅलो ऋषिकेश दादा. मानसी बोलते थँक्यू निलेश दादा. प्रसाद दादा म्हणताय निलेश भाऊ साहेब नमस्कार. निलेश दादा पण खूप छान सपोर्टिंग आहे तुमच्याच सारखा, त्यालाही सहन होत नाही वाईट कमेंट केली की. पण तो म्हणतो की निलेश दादा म्हणतो की तू हँडल कर, तुझी ही स्पर्धा आहे, तुझे हे युद्ध आहे, तू ह्यात खरी उतरली पाहिजे. त्यामुळे तो बघतो फक्त, आणि जेव्हा वेळ असेल तेव्हा. आता बघ बोलला ना शेवटी, तसा आहे माझा भाऊ निलेश दादा. आणि आता प्रसाद दादा पण आलाय सोबतीला, दोन्हीही कोकणातले. सर्वांना विनंती आहे कृपया दुसऱ्यांचा पण विचार करा. काही जण वेळात वेळ काढून येतात लाईव्हसाठी. तुम्ही जर छान कमेंट केल्या तर त्यांचा आशीर्वाद मिळेल तुम्हाला. नक्कीच दादा, हा विचार सर्वजण करत नाहीयेत. प्लीज निलेश दादाने जे बोलले त्याच्यावर प्लीज विचार करा सर्वांनी. मानसी बोलते परी खुशी हाय आहेत ग, आताच अभ्यास झाला त्यांचा. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद दादा म्हणते मानसी ताई आणि प्रीती ताई साहेब दोन्ही पण फास्ट खूप बोलतात बाबा. प्रसाद दादा निलेश दादांनी आम्हाला डोस दिले आहेत. अरे बोला रे पटापटा बोला रे, म्हणा आमका बोलायचं लागतं, नाहीतर तो लाईव्ह संपल्यावर आमची बरोबर ओरडण आमका ओरडतो. म्हणा आमका करूचं लागतं लाईव्ह फास्ट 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 म्हणतात. माका तर ना काय नाव ठेवलं निलेश दादा? दिवा एक्सप्रेस.
दिवा पॅसेंजर हळू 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 आपली चलता. पण आता मी फास्ट बोलायचा प्रयत्न करतोय. 2-3 दिवस झाले, बघूया किती जमतात. तुमचं सगळ्यांचं सपोर्ट असत ना तर नक्की करतलंय. थँक्यू निलेश दादा. आज म्हणतात की मी फास्ट फास्ट वाचतय कमेंट. धन्यवाद निलेश दादा. मानसी काय हो जिजू असं करतायत, करा थोडा हेल्प. बिचारी माझी बहीण काम करते, थोडा करा ना हेल्प. फोनवर बोलतायत मानसी, फोनवर बोलतायत तुझे जिजू. रामकिशन दादा म्हणते ताई साहेब तुमचे जेवण झाले आहे का? दादा चपात्या करते, चपात्या बनवते दादा, या जेवायला. स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा चॅनलला मंडळी. जे नवीन मंडळी आहेत आणि ज्यांनी लाईक नाही केले प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप कॉन्फिडन्स येतो छान छान बोलायला. प्लीज एक 20 झाले, 30 पर्यंत पोहोचवा मंडळी. एक प्रत्येकाने लाईक केलं तरी खूप महत्वाचं आहे. प्रसाद दादा म्हणते ओके तू बोललीस म्हणून शांत बसतो मी. ओके दादा, मी अशांना बरोबर हँडल करते आणि जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी नक्की सांगेन. महादेव दादा म्हणतात. हॅलो महादेव दादा, नमस्कार, स्वागत आहे चॅनलला. मानसी खरंच हा प्रसाद दादा फास्ट बोलते का? बघ ऑब्झर्व केलं दादाने. निलेश दादा म्हणते नमस्कार प्रसाद, विशूची लाईव्ह कशी चालली आहे आता? प्रसाद विशू कोण? आमका पण सांगा, आम्ही पण येऊच जाऊ लाईव्हला. निलेश दादा विशू वैभव मजेत आहेत ना? प्रसाद वा, तुम्ही एकमेकांका ओळखताय मग. पांडुरंग दादा म्हणतात काय जेवण केले ताई? चपात्या करते दादा आणि अंड्याची बुर्जी केली आहे. तुमचा हक्काचा पांडुरंग दादा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. पांडुरंग दादा लाईक करा चॅनलला. विशू कोण आहे? कोण बाबा? विशू कोण बाबा? अभिषेक दादा म्हणतायत हाय. अभिषेक शिंदे हॅलो, कुठून बोलताय दादा? मॅडम लापसी येते का तुम्हाला? लापसी रव्याची बनवतात ना? कधी बनवली नाही दादा, पण शिरा बनवलाय. लापसी नाही म्हणे. लापसी ती पातळ असते ना, सेम तशीच असते, दुधापासून बनवलेली असते. त्यात सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे घालतात. बघे ना दादा, टाकेन मी युट्यूबला ही पण रेसिपी. संतोष दादा म्हणते अरे देवा महाराजा मंगळवारचं कवाट खातोस? होय दादा, कवाट खातो. आमच्याकडे मंगळवारी भावरा खातात, कवाट खातात, मटाण खातात, सगळं खातात आमच्याकडे मंगळवारचं. मंगळवारी ते खासच खातात. तुम्ही नाही खाण्यास काय? संतोष दादा लाईक करा माझ्या चॅनलला. मॅडम लापसी येते का तुम्हाला? नाही येत दादा, नाही येत लापसी बनवायला. तुमच्या हक्काचं. निलेश दादा माझ्या एवढ्या बहिणी झाल्या आहेत की ना सांगू शकत नाही. हो का? अरे अजून कर बहिणी, काय नाही, तुला चांगला आशीर्वाद भेटेल बघ. संतोष भाऊ नमस्कार असा प्रसाद दादा बोलतोय. कलमकर काकडे हॅलो ताई. कलमकर दादा. दीपक वाघमारे ताई तुमचं गाव कुठलं? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कोकणातली दादा. तुम्ही कुठून बोलताय दीपक दादा नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा. दीपक दादा डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. आणि आमचं रोज लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळचं म्हणजे असं ठरवून नसतं पण असतं. तर प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला आणि जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील माझ्या लाईव्हची. तुम्ही कुठून आहेत? मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. कलमकर दादा. कमलकर. संतोष दादा. प्रसाद भाऊ येळकोट. जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. जय महाराष्ट्र दादा. जय महाराष्ट्र. पटापटा लाईव्हला या मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला.
तुमचा भाऊ मानसी ताई बघ लाईव्ह, तुझी फास्ट बोलते, घाई नाही करायची, हळू वाचायचे कमेंट. मानसी ताई बघ लाईव्ह, तुझी फास्ट बोलते. काय बोलताय निलेश हे, काय बोलताय मला कळत नाही. मला सांगताय का दादा घाई नाही करायची. दीपक वाघमारे, जेवायला काय केलं? जेवायला बनवलंय अंड्याची बुर्जी आणि चपात्या. मला पण नाही दिली भाजी मानसीताईने, मी पुढे करत होतो तेवढ्यात बंद केलेला आहे. होय काय मानसी, हे बघ काय सांगताय. सकपाळ दादा, सुधाकर नाही हो ताई, मी त्यांची मिसेस बोलते. हो का ताई, पण नाव काय तुमचं? ताई तुम्ही नाव नाही सांगितलं ना, त्यामुळे मला असं चेहऱ्याने मला ओळखता येत नाही ना. प्लीज सांगा तुमचं नाव काय आहे ते. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद, काही नाही ताई, असे आम्ही किती भंगार लोक बघितले आहेत मी तरी. हा हो का प्रसाद दादा, भंगार? मग भंगारातच विकून टाकायला पाहिजे अशा लोकांना. चिन्मय दादा, ताई तुमच्या शॉर्ट आताच पाहिले, खूप सुंदर है. चिन्मय दादा, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. आवडले ना तुम्हाला? धन्यवाद. अजूनही चांगले चांगले करण्याचा मी प्रयत्न करीन. विजय पाटील दादा नमस्कार. चिन्मय दादा, दिवाळीत फटाके खूप वाजवली ताई. हो का? मला तर फटाकेच नाही आवडत एवढे, पण आम्ही मुलांसाठी थोडेफार आणतो, जास्त नाही, आणि मुलांसोबत वाजवतो. अरे प्रसाद, जे नवऱ्याला बाबा बोलतात आठवले का विशूताई? हो का, नवऱ्याला बाबा म्हणतात विशूताई. विठ्ठल गावडे हो. विठ्ठल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला स्वागत आहे. निलेश दादा पोचलात का घरी? निलेश दादा पोचलास का घरी? अजून कामावर आहेस? बाबा बोलते. कोण आहेत त्या ताई, मला पण सांगा. तुमचा हक्काचा भाऊ बाबा बोलते. शिवाजी इंगळे, काय बोलतोय हे शिवाजी दादा, काय कळत नाही. नमस्कार शिवाजी दादा. मानसी, निलेश दादा ट्रेन मध्ये असाल तर प्लीज सांभाळून. प्रसाद दादा बोलते, असू दे बाबा, डोक्याच्या वरून जाणार माझ्या. स्नेहल घाडगे, हाय स्नेहल ताई नमस्कार. सेम मेनू ताई जेवणाचा. अरे आज लाईव्ह मध्ये 4-5 जणांकडे हेच आहे. स्नेहल ताई, आज सुचलं नाही की अंड्यांची भाजी करून टाकतो आपण. सुचलं नाही की अंड्यांची भाजी करून टाकतो ना. मानसी, बरोबर ओळखले, ट्रेन मध्ये आहे मिसिंग लाईव्ह. ओके निलेश दादा, सांभाळून जा. अंकुश लांजेवर, हाय ताई नमस्कार. मंडळी, तुमचे लाईक्सच नाही वाढत आहेत, प्लीज लाईक करा चॅनलला. 20 लाईक झाले आहेत. पटापट लाईव्हला लाईक करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला प्लीज लाईक करा. 25 तरी जायला पाहिजे लाईक्स. पटापट लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे. 20 लाईक्स झाले आहेत. 20च्या 5 पर्यंत जायला पाहिजे. प्रसाद दादांना वाटलं त्यांना जिजू बोलले. हाय, गुड इव्हिनिंग दादा. निलेश दादा प्लीज मोबाईल ठेव, नाहीतर ओरडेन. हा ओके निलेश दादा, ठेव मोबाईल. मानसी बोलते, प्रसाद दादा बोलते, मानसी ताई साहेब नाहीतर काय, मला काय माहित की भाऊजींचं नाव प्रसाद आहे ते. ओके. प्रसाद बोलते, हम इधर नए हैं ना, नया है वह, इसलिए गलतफहमी हो गई वह. निलेश दादा म्हणतायत, हा चला बोला तुम्ही, भेटू पुन्हा. हो निलेश दादा, बाय बाय, सांभाळून जा. निलेश दादा तुम्हाला ओढायला लागेल.
कसला घाई करता निलेश दादा प्लीज? तुम्हाला सांगितलं ना ट्रेन मध्ये असताना नका बघू. निलेश दादा घरी गेल्यावर कॉल हे कर, आम्हाला मेसेज कर. चॅनल जॉईन करा. बोल ग बाई. चॅनल जॉईन करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन करत असालच, सांगायची गरज नाहीये. मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्ट नक्की करणार, खात्री आहे माझी. प्लीज तुमचा चॅनल जॉईन करा. ओके संतोष दादा मध्ये 10 मिनिटांनी कमेंट वाचली, आता लाईक करून झाला. डिसलाईक करतो मग माहीत पडलं की लाईक केला होता. आता ही कमेंट 8:44 ला केली, पाहूया किती वाजता. काय दादा गरीबाची मस्करी करता वय? काम करताना करते ना, त्यामुळे वाचायला लेट होत आहे दादा. सागर पाटील हाय. व्हायटीचे नियम कोणाला माहीत आहेत? दादा तुला माहीत आहेत का? प्लीज नक्की सांग. मानसी ताईला पण सबस्क्राईब करा सर्वांनी, त्यांची सुद्धा लाईव्ह असते. हो त्यांची पण लाईव्ह असते. प्लीज सर्वांनी, मानसी ब्लॉग म्हणून आहेत माझ्या चॅनलला, कमेंट आहेत. प्लीज सर्वांनी कमेंट करा त्यांच्या चॅनलला. बापरे. प्रसाद दादा तुला माहिती आहेत का? तुमच्या सागर पाटील गेला, हाईड करून टाकलं त्याला. मानसी थँक्यू. विजय दादा, तेजस दादा, ताई मला ओळखली का? हो ओळखलं तेजस दादा, आज माझ्या लाईव्हला आलेलास ना तू. अमित, मानसी, अमित कशी आहेस? मानसी हॅलो अमित दादा, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? अमित दादा सॉरी तुझ्या लाईव्हला आलो नाही, मला वेळ भेटला नाही. ओके अमित दादा. विजय पाटील, सागर नीट बोल, महाराष्ट्रात राहतोस ना? तो मला वाटतं कुठे राहतो माहिती नाही. प्रसाद दादा बोलते दोघींना पण सांगतो आहे मी हळू वाचायचे कमेंट, कारण त्यात असे वाईट कमेंट पण असतात म्हणून. मी वाईट कमेंट नाही वाचत. निशा सकपाळ, निशाताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला खरंच तुमचं स्वागत आहे. निशाताई जेवलात का? निशाताई तुम्ही? विजय दादा म्हणते मानसी एक कमेंट कर मला सब करा म्हणून. ताईनी पण करेल. ओके. विजय दादांचं चॅनल आहे का? अमित दादा म्हणतायत मानसी ताई तुमच्या हक्काचा भाऊ प्रसाद. ताई अशा भंगार लोकांना भंगारवाले पण नाही घेणार हो का? बरोबर. मानसी बोलते निलेश दादा आमका सुधरवता कसा करूचा कसा नाही निलेश दादा लक्ष देता, नाहीतर आमचे खरा नसता. मग जण ओरडा भेटतो पण तो चांगल्यासाठी ओरडतो. हो निलेश दादा चांगल्यासाठी तो ओरडतो. संतोष दादा प्रसाद भाऊ येतो. बाय बाय संतोष दादा. लाईक करा सर्वांनी, मला पण सपोर्ट करा माझ्या पण चॅनलला. मानसीच्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. अमित दादा मानसी ताई सब करत नाही, तू सब करत नाही कोणाला? तुम्ही त्यांना केलात का? तुम्हाला पण रिटर्न करायचं आहे का? तर तिच्या चॅनलला कमेंट करा दादा, मग ती करेल तुम्हाला. मानसी, अमित दादा तुमचा चॅनल आहे का? अमित म्हणतात आहे की. मानसी माझ्या व्हिडिओला कमेंट टाका, मी तुम्हाला रिटर्न करते सब. प्रसाद दादा म्हणते निलेश दादूसला माझा स्वभाव विचारा ताई साहेब, आणि किती ठिकाणी ब्ल्यू आहेत ते बस काय निलेश दादू चांगला आहे. हो दादा, निलेश दादाचा स्वभाव ना सगळ्यांना माहीत आहे, तो किती चांगला आहे. तो खरंच खूप भारी आहे तो दादा. मानसी बोलते ओके सॉरी अमित दादा, मला नाही माहीत, नाहीतर केला असता स्वतःहून सब. ओके. प्रसाद दादा बोलते आज माझ्या लाईव्हवर मानसीताई साहेब आलेली, खूप बरं वाटलं. प्रसाद दादा तुमचं पण चॅनल आहे का?
मग मी पण लाईव्ह हे करते, तुम्हाला सब करते. हिंदी केसरी गुलब्या ताई कुठे राहता? मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. गुलब्या ताई तुम्ही कुठे राहता? प्रीती मेहतर, हाय प्रीती ताई, चॅनलला स्वागत आहे तुमचं. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते. निलेश दादा, प्रीती ताई लाईक करा. गुलब्या ताई, हिंदी केसरी गुलब्या, प्लीज चॅनलला लाईक करा. निलेश दादा आमचा फेवरेट भाऊ आहे, तो प्रॉपर लक्ष देत असतो, आम्ही कसं हँडल करतो वगैरे. ताई कुठे राहता? हिंद केसरी बोलतायत. मी राहते सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तुम्ही कुठून बोलताय? ओमकार परीत, हाय ओमकार, खूप दिवसांनी आलात, कसा आहेस? तुमच्या प्रसाद बोलते. मानसी ताई साहेब कसं आहे? एक भाऊ लक्ष ठेवण्यासाठी असणे गरजेचं असतं, त्यात निलेश दादूस आहे. हो दादा, खरंच आहे. देवेश परब, हाय, स्वागत आहे सर्वांचं. पटापटा लाईक करा, 30वर होऊन जाऊ दे लाईक. जेवण झालं का? जेवणार आहे आता, जेवण बनवलंय. मानसी, येस निलेश दादा आमचा बेस्ट आहे भाऊ. सागर, आपल्याकडे मुंगसाचे अंडे मिळतील 900 रुपयाला. ठीक, तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. मानसी ताई मी सहज घेतली लाईव्ह, म्हटलं बघू तरी आपल्या लाईव्हवर कोण येतात ते. दादा तुम्ही कधी घेता? सागर प्रसाद दादा प्लीज सांगत जावा, आम्ही पण येऊ तुमच्या लाईव्हला. मानसी, निलेश दादा खूप सपोर्ट करतात, चुकत असेल ते तिकडे सांगतात. पण प्रसाद दादा, आता प्रसाद दादा पण आलेत आम्हाला ओरडायला आणि काय ते सगळं व्यवस्थित सांगायला. हिंद केसरी म्हणताय जेवण झालं? हो ताई, जेवायचं आहे. सागर भावा ओळखलत का मला? त्याच्याकडे सगळी अंडी भेटतात. ओमकार परीत, हॅलो, जेवलाच का ओमकार दादा? सागर, तुमच्या हक्काचा भाऊ प्रसाद. सागर भावा पण माझी ही बहीण आहे. हा, मी प्रसाद दादाची बहीण आहे. आमच्याकडे अंडी नाही विकायची नाही आम्ही असली अंडी खात नाही. सागर कॉमेडी आहे. हा मला माहिती आहे, त्याचे रोजचे असतात. ह्याचं अंडी भेटेल 800 रुपयाला, ह्याची अंडी भेटेल 900 रुपयाला मानसी बोलते प्रसाद दादा नक्की येणार लाईव्हला तुमच्या, पण कधी कधी टाइम नाही भेटत कामातून. पण दादा सांग तुझा टाइम कधी असतो तो. हिंद केसरी, हाय. प्रसाद बोलते तुम्हाला जर नियम सांगायला गेलो तर. हो हो नक्की सांग दादा. आणि दादा असं मेसेज येतो का की आता तुमच्या चॅनल म्हणजे लाईव्ह चालू असताना की आता 5 मिनिटात बंद करा म्हणून एक नोटिफिकेशन येते का? आता 5 मिनिटात बंद करा सर्व्हर हाय म्हणून, असा काही मेसेज येतो का? तुमचा वाटप इकडे पण का भाऊ? हा मग मी कोकणातली असं आहे, मग ते प्रसाद दादा पण कोकणातलो असा, मग काय सपोर्ट करतोच ना आमका बहिणींका. देवेश, काय तर काम करा ना. मग तुका काय रे प्रॉब्लेम असा? मी काम करीन, काय करीन, मी करतय मरे काम. अरे आपले ओंकार पोलीस दादा आहे, आले, वेलकम. प्रसाद दादा, मानसी ताई साहेब मी समजू शकतो. सागर तू जरा मर्यादामध्ये कमेंट कर. सागर ही माझी गाववाली आहे रे ओमकार दादा, नमस्कार मानसी ताई. सागर दादा, हो काय प्रसाद भाऊ. अदानंद फिल्टर रेस, हाय. तुमचा भाऊ, पटापटा लाईक करा, 30 लाईक होऊन जाऊ दे. आता मी 30 लाईक झालेत की बोलणार आहे. पटापटा लाईक करा. चैत्रली, काय झालं? जेवण झालं बनवून? आज जेवण काय बनवलं होतं स्पेशल? आहे जेवण चपाती आणि अंड्याची बुर्जी. देवेश, हाय. मानसी, काय ओंकार दादा विसरलात का नाहीत आता लाईव्हला? विसरले वाटतं ओंकार दादा. मानसी बोलते कसे आहात तुमचा दादा? प्रसाद दादा म्हणते आणि सागर जिथं मी दिसणार ती माझी बहीण असणार. ओके, तिथे मी तुला समजून घेईन. ओके ओमकार दादा. मानसी ताई कामाचा लोड असल्यामुळे टाइम नाही भेटत. हो ओमकार दादा, इट्स ओके. मानसी बोलते प्रसाद दादा काही फास्ट बोलावं लागतं. हो, कमेंट मिस झाले की परत सबस्क्राईब रागवतात म्हणून फास्ट बोलतो. आता मला तोंडच उघडवत नाहीये. आता मी सर्वांचे पटापटा कमेंट वाचते. मी निवांत आहे. मानसी ताई तू कशी आहे? विजय दादा म्हणतात आयडी कोणाची पण असू दे पण कमेंट तर नीट करा ना प्रसाद भाऊ, लोक इथं कमेंटवर जज करतात सर्वजण.
सागर दादा, प्रसाद भाऊ तुम्हाला माहीत आहे ना माझं मी कोणाला चुकीचं बोलतोय काय? नाही नाही दादा, तू अंडी विक रे दादा. याची अंडी त्याची अंडी. मानसी बोलते ओके ओमकार दादा, काळजी घ्या. ओमकार दादा मी मस्त निर्वाण. हॅलो लाईक डन ताई, थँक्यू सो मच ओमकार. आणि सॉरी मानसी ताई, तुमची लाईव्हला येऊ शकलो नाही. इट्स ओके ओमकार, जेव्हा तुला टाइम भेटेल तेव्हा ये. प्रसाद दादा म्हणजे सागर भावा मी तुला ओळखतो रे, पण समोरचे ओळखून घेतले पाहिजे तुला, असं ना. माझ्या चॅनलला तो येतो. उदय कुमार, हाय उदय कुमार दादा. प्रसाद बोलते मानसीताई साहेब, कमेंट मिस नाही करायची, पण लक्ष देऊन वाचायची कमेंट. जी वाईट कमेंट दिसेल ती अजिबात वाचायची नाही. हो नाही दादा, आम्ही नाही वाचत वाईट कमेंट. उदय कुमार, हॅलो. चैत्राली हाय. चैत्राली हाय हाय हाय. मानसी, हो मी नाही बघत वाईट कमेंट, डायरेक्ट हाईड करते. मानसी, सवय झाली आता. प्रसाद दादा बरोबर हँडल करतो आम्ही आता, तरी काय चुकत असेल तर तुम्हीही सांगत जा. प्रसाद दादा, ओढत नाही हो ताई साहेब, मी लहान आहे, लहान भाऊ आहे तुमचा, मला फक्त जे माहीत आहे तेच सांगणार. ओके प्रसाद. ओमकार, जेवण कुठलं जेवण? अजून नाही, जेवायचं आहे आता. काय मानसी, सॉरी हां, तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. काही नाही, जे तुम्ही जे सब करा बोलता ते अजिबात बोलू नका, त्याऐवजी चॅनल जॉईन करा असे बोला. ओके चॅनल जॉईन करा, बरोबर. ओके निलेश, ओके प्रसाद दादा, तर पटापटा चॅनलला जॉईन करा. मानसी, ओमकार दादा चालेल, लाईव्हला नसेल तर तुम्ही तुमची काळजी घ्या, बाकी काय नाही. मानसी, ओमकार दादा सॉरी, काय बोलताय? तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. कारण जर सब करा बोलला आणि समोरच्याने सब केले तर वाढत नाही मेंबर, बघा तुम्ही. ओके दादा, चालेल. अजून काही असेल तर मला प्लीज सांगा. आणि पटापटा सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि जॉईन करा चॅनलला. तुझी लाईव्ह बघू म्हणतोय, पण काय करणार? अनिल दादा म्हणतायत धन्यवाद. अनिल दादा लाईक डन, थँक्यू. प्रसाद, आणि लाईव्हच्या वेळी लहान मुलांच्या रडण्याचा आवाज येता नये किंवा लहान मुले कॅमेरा समोर आणू नका. ओके दादा, हे पण माहिती नव्हतं. प्रसाद दादा म्हणते अनिल भाऊ नमस्कार. चैत्राली म्हणतात ताई आज मंगळवार आहे, अंड्याची भाजी. हो ताई, आम्ही खातो. प्रसाद दादा नमस्कार. अवधूत पाटील नमस्कार. बापरे, आता 300 स्पीड. हे दुखायला लागलं. अवधूत, अरे बापरे, किती अजून पडल्यात कमेंट. मानसी कुठे आहे? विजय दादा विचारतायत. मानसी बोलते जेवायला या प्रसाद दादा, अवधूत दादा, अमित दादा, प्रीतिया ताई, सर्वांना बोलवते. मानसी बोलते जेवायला या विजय दादा. हो, आता आम्ही पण जेवायला जाणार. मानसी बोलते प्रसाद जिजू जेवायला या, तुमची फेवरेट भाजी आहे तुमचा. प्रसाद दादा बोलते तुम्ही जेवा मानसी ताई साहेब, मला खूप वेळ आहे अजून जेवायला. प्रसाद दादा कधी जेवणार तू? मानसी बोलते हो प्रसाद दादा. अवधूत दादा म्हणते जेवलीस का मानसी ताई? विजय दादा म्हणते मानसी तुला इन्स्टावर रिक्वेस्ट सेंड केली आहे. अजय सोने 17, तुमचा हक्काचा भाऊ. मानसी ताई मला काहीतरी वेगळं नाव ठेव ग, भाऊजींचं पण नाव तेच आहे म्हणून. ओमकार बोलतोय मानसी चल बाय, जेवण करून झोपा. सुनीता लाडगे, हाय सुनीता ताई, स्वागत आहे लाईव्हला. पटापटा 30 लाईक करून तरी सर्वांनी जावा. 30 लाईक्स करा, 30 लाईक करा पटकन. मानसी बोलते ओके विजय दादा. तुमचा प्रसाद दादा बोलते लहान मुले हा नियम तुम्हाला वाले 3 वेळा चान्स देतो, नंतर डायरेक्ट चॅनल बंद करतात म्हणून. हो का दादा, ठीक आहे, हे मी काळजी घेईन. ओमकार दादा म्हणते आज नाईट ड्युटी आहे, चल ताई चल. मानसी बोलते ओमकार दादा गुड नाईट, टेक केअर. चैत्राली गुरव ताई, आमच्याकडे अळूवडी बनवली आहे. मालवणीमध्ये आलूवडीला काय म्हणतात ते सांगा. हो, आलूवडीला काय म्हणतात ते नक्की सांगेन उद्याच्या लाईव्हला. तर मंडळी पटापटा लाईव्हला लाईक करा, 30 लाईक झाले पाहिजे. ओमकार दादा प्लीज लाईक कर चॅनलला. चैत्राली ताई लाईक करा चॅनलला. सुनीता ताई लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा चॅनलला. आणि आता थोड्या वेळातच मी लाईव्ह संपवणार आहे. खूप मजा आली प्रसाद दादा तुझ्यामुळेही. मालवणीमध्ये अळवडे म्हणतात, अळवडे म्हणतात, अळवडे करूया. तुमचं प्रसाद दादा आता माझं तरी काही नाही, मला 5 बायका आहेत. होय काय, 5 बायका? अरे बापरे, एक नंबर. 5 घरं पण असतील मग.
अवधूतानं जेवण झालं का चैत्राली? विजय दादा संपले देवा कमेंट. होय महाराजा. प्रसाद दादा मध्ये सर्व मुले ज्यांच्या त्यांच्या जवळ आहेत. हो हो दादा खरं आहे ते. लाईव्ह मध्ये पटकन रडतात, काहीतरी भांडणं वगैरे होतात. तर ह्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. थँक्यू सो मच सर्वांना. खूप खूप थँक्यू. तर मंडळी सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्याच्या 1:15च्या लाईव्हला नक्की या सर्वांनी. बाय बाय. काळजी घ्या. गुड नाईट. शुभरात्री. जय महाराष्ट्र. 6वी करूची आसा म्हणजे प्रत्येकी जवळ 2-2 महिने होतात ना. हो का? व्हेरी स्मार्ट. चालाक ब्रो चालाक. ओके बाय बाय. काळजी घ्या. बाय बाय दादा. प्रसाद दादा उद्या नक्की ये. प्रसाद दादा उद्या लाईव्हला नक्की ये जेव्हा तुला टाइम भेटला तर. बाय बाय. टेक केअर. मज्जा आली ताई. साहेब रोज भेटू. हो हो दादा रोज. उद्या 1:15 वाजता असेल लाईव्ह. नक्की या. उद्या माझी लाईव्ह असेल 11 वाजता. ओके प्रसाद दादा तू कमेंट केलीस, मी पण तुला लाईव्हला जॉईन होते. आणि माझ्या चॅनलला आता तुला नोटिफिकेशन आलेलं का माझ्या लाईव्हचं? परत लवकरच भेटू. नो बाय. हो हो लवकरच भेटू परत सर्वांनाही. अवधूत दादा म्हणतायत ओके. प्रसाद हो हो ठीक आहे दादा. मीही तुला जॉईन करते. मीही तुला जॉईन करते. मी पण येते तुझ्या लाईव्हला. लवकरच भेटू उद्या. बाय. काळजी घ्या सर्वांनी. अवधूत दादा बाय बाय सर्वांना. बाय बाय. विजय दादा बाय बाय. चैत्राली बाय. निलेश दादा पण बाय झालाच आहे वाटतं तो. मानसी बाय. ओमकार बाय.